इथं पास पण गर्दी भरपूर आहे. साईडला एक लंगर आहे, तर लंगर बघायला चाललंय, तर खाणार नाही आम्ही, पण फक्त बघण्यासाठी चाललंय. किती मोठी लंगर आहे, कारण का वर्ल्ड बिगेस्ट किचन बोलतात ते या मंदिराचं आहे लंगर. मी आलो जालियनवाला बाग मध्ये, गुरुद्वारा समोर आहे, त्याच्या अपोजिट आतमधल्या साईडला आहे. मक्याची रोटी इथे फेमस आहे, आणि सरसोंचा साग बोलतात, म्हणजे आपल्या ज्यात बोलायचं तर आपला तो काय म्हणून झाला, राईच्या पानांची भाजी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आहे आता अमृतसरमध्ये, आणि आता सकाळचे वाजले तर 11, कारण का थोडंसं लेट झालं उठायला, 11 वाजले. आता आम्ही जरा तयारी वगैरे झाली, म्हणजे एकदम रेडी आहे, बाकी पोरं रेडी होतात, ते तयारी झाली का मग आम्ही निघणार आता गोल्डन टेम्पल बघायला. कारण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं गोल्डन टेम्पल, पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिवसाचा व्ह्यू बघायला भेटेल, कारण का काल भरपूर गर्दी होती, तर दर्शन घ्यायला भेटेल. तर आज मी जाऊन दर्शन करायला आले. केली आहेत ब्रेड जाम, शेव, छोले, छोले कुलचे एक नंबर होते, खाल्ले मी. आणि दोन मिठी आहे, चाय आणि बुर्जी आहे. ब्रेकफास्ट वगैरे करून झाला आहे, आता चाललंय गोल्डन टेम्पलला परत एकदा, त्याचं दर्शन काल झालं म्हणून आज पण जाऊन बघतो, जर गर्दी नसेल तर दर्शन घेईन, नाही तर मग नाही. तर बाहेर या रिक्षा लागलेल्या आहेत, यांच्यातूनच शेअरिंगवर सर्व थांबलेत, शेअरिंग करून मग आम्ही गोल्डन टेम्पलला भेटतो डायरेक्ट. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही रात्रीचा व्ह्यू बघला असेल, आणि आता तुम्हाला पूर्ण हा डेचा व्ह्यू बघू शकता. दुकानं वगैरे खूप आहेत, आणि आज समोर गुरुद्वारा आहे, गोल्डन टेम्पलला चाललो मी. आणि इथली तुम्हाला मोजडी वगैरे खूप फेमस आहेत, फुलकारी चुनरी वगैरे ते भरपूर आहे, तुम्हाला ते मी शॉपिंग करताना दाखवतो. हा मंदिर आहे बघा, शूज काढायला आलो इथे, समोर शूज आहे, फोटो वगैरे काढून जाऊ, आतमध्ये पण दर्शन करू. दर्शन तर आज पण नाही होणार, फुल गर्दी आहे. सकाळचा व्ह्यू बघू शकतो, आणि इथं पास पण गर्दी भरपूर आहे. साईडला एक लंगर आहे, तर लंगर बघायला चाललंय, तर खाणार नाही आम्ही, पण फक्त बघण्यासाठी चाललंय. किती मोठी लंगर आहे, कारण का वर्ल्ड बिगेस्ट किचन बोलतात ते या मंदिराचं आहे लंगरला, तो वर्ल्ड बिगेस्ट किचन बघायला चाललोय मी. वेटिंग आहे, इथून हॉल चालू झाला जेवणाचा, इथून एंट्री आहे. तर आता बघू शकता तुम्ही, तर जेवायला चाललो ना, पण इथून पूर्ण हॉल आहे. हा इथं कंटिन्यू सर्व साफसाफ वगैरे चालू असते, तुम्ही क्लीन अँड नीट अँड क्लीन बघू शकता किती आहे. दर्शनाला तर जात नाही, कारण खूप गर्दी आहे, पण इथं प्रसाद भेटतो यांचा, बाहेरच तो प्रसाद खातो आणि बाहेर निघतो, कारण का 2:30 आता वाजले, 2 वाजलेत, 4:30 आम्हाला हॉटेलवर जाऊन बॅगेज घेऊन आमचा मग ट्रेनला बसून घरी निघायचं आहे. तर आता जातो इथं फक्त प्रसाद खातो आणि जातो, गर्दी पण बघू शकतो त्या साईडला. हे पूर्ण इकडे दिसतं नाही, दर्शनाची लाईन नाही, त्याला कमीत कमी 3 तास तरी लागतील बोलतात. तर मी आता फक्त प्रसाद घेऊन बाहेर. हा प्रसाद भेटला आम्हाला इथला, सुजीचा हलवा टाईप असतो, पण खूप सुंदर लागतं, आणि इथला लोकेशन बघू शकतो तुम्ही, मस्त आहे. दर्शन तर झालं नाही, कारण गर्दी खूप आहे, पण दर्शन घ्यायला जाणार नाही. हा इथला फेमस मलाई दूधवाला आहे, बघू शकता गर्दी आहे, तिथे किती आहे.
मला हे बघू शकता किती फ्रेश आहे. तर मी आलो जालियनवाला बाग मध्ये, गुरुद्वारा समोर आहे, त्याच्या आपो आतमधल्या साईडला आहे. हा जालियनवाला बाग मध्ये आलो आतमध्ये, कुंड्या वगैरे बघू शकता आतमध्ये लावल्यात. आतमध्ये आलोय पंजाबच्या पुण्यात, आणि हे सर्व जुने जे युद्ध झालं त्याच्यामध्ये होतं सर्व. आणि सोन्याचा मडक्याचे रास पैसा आहे वयात. आता इथला सगळ्यात फेमस ढाबा आहे ब्रदर्स ढाबा आहे, केसरचा ढाबा आहे म्हणतो. तिथे 2 तास लाईन लागते, पण हा एकदम चांगला आहे. इथला ॲम्बियन्स पण बघतो खूप भारी आहे. इथं आता जोरसान जेवण करून डायरेक्ट हॉटेलवर, हॉटेलवरशी मग ट्रेनमध्ये. मक्याची रोटी इथे फेमस आहे, आणि सरसोंचा साग बोलतात, म्हणजे आपल्या जर बोलायचं तर आपला तो काय बनून गेला, राईच्या पानांची भाजी ट्राय करून बघतो मी. काळे गरम पण आहे आणि रस्ते पण चांगले आहेत. अजून चांगलं त्या ताज्याचं पण दाखव. आता अमृतसर स्टेशनला आले, कारण का आमची ट्रिप आता संपलेली आहे पूर्ण. तर अमृतसर स्टेशनला येऊन थांबले, कारण सात ट्रेन आहे माझी 7ची, पण मी 1 तास आधी येऊन थांबले, कारण काही तर ट्रॅफिक एकदम बेकार असतं आणि फुल गर्दी आहे त्याच्या हिशोबानं. आता आम्ही स्टेशनला येऊन थांबलो लवकरच, आणि आता माझ्या बॅग पूर्ण पॅकिंग झाले ना, एवढी शॉपिंग झाली ना, तर त्यात ठेवायला जागा नाही. तर एक्स्ट्रा एक बॅग घेतली, ती पार्टनर लावून त्याच्यात सर्व सामान भरून ठेवलं आहे. आता आम्ही चिकन बिर्याणी मागवली, तिथं व्हेज पण आहे. व्हेज नंतर पहिले चिकन खाऊ का भाई? यश भाई येतील का अली पटकन? त्या साईडला एक आमचा प्रणय तिथं बसलाय. ह्या लोक इथं आम्ही खाऊ आता पॉट बन. आणि हे सिरीज जर तुम्हाला जास्त आवडले असेल तर सबस्क्राईब करा नक्कीच, आणि लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ट्रॅव्हलिंग माझा, आणि काय काय एक्सपिरियन्स तुम्ही शेअर करू शकता कमेंटमध्ये. आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.